Hello student, today we are going about the population. Now our chapter is the organisms and population. In that we have seen the organism point, organism and surrounding environment, the habitat of organism, niche of organisms. Then there is the organisms which responds to the environment, how they respond, that point we will see. Then adaptation is the last point of our chapter. This after organism point is completed, next one is the population. Now in nature we know that there is no single organism lives, means आयसोलेटेड ऑर्गॅनिझम्स हा नेचरमध्ये राहू शकत नाही, एक सिंगल ऑर्गॅनिझम हा नेचरमध्ये राहू शकत नाही. दॅन हाऊ दे लिव्ज इन अ ग्रुप्स इन अ वेल डिफाइन्ड जिओग्राफिकल एरिया. म्हणजे भौगोलिकदृष्ट्या वातावरणामध्ये ते प्रेझेंट्स राहतात, कोणत्या फॉर्ममध्ये ग्रुप करून राहत असतात. कोण ऑर्गॅनिझम्स किंवा इंडिव्हिज्युअल्स हे ग्रुप फॉर्ममध्ये राहत असतात. They share the food or compete for similar resources. So also they interbreed to each other. To is called the population. मग आपण काय सांगितलं की पॉप्युलेशनची डेफिनेशन बद्दल बोलत आहोत. पॉप्युलेशन जे आहे ते एका ऑर्गॅनिझममुळे होत नसते, एका सजीवामुळे होत नसते. हे पॉप्युलेशन नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स, नंबर ऑफ ऑर्गॅनिझममध्ये एक ग्रुप तयार व्हायला लागला आहे. मग तो ग्रुप जो आहे तो ग्रुप काय करत असतो की वेल डिफाइन्ड जिओग्राफिकल एरियामध्ये इस्टॅब्लिश होतो. दे कॅन शेअर द फूड ग्रुप, दे कॅन कॉम्पॅक्ट फॉर सिमिलर सोर्सेस, दे कॅन इंटरब्रीड. दॅट इज वी कॉल्ड द पॉप्युलेशन. पॉप्युलेशन मीन्स ग्रुप ऑफ ऑर्गॅनिझम्स और ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल्स in which they compact or they share the similar resources and also they can interbreed. That is called the population. This is the definition of population. Although individual organisms that struggle to adjust the environment, so the population level can be operated by the natural way to evolve the important traits. जर एखादा सजीव जर एखाद्या ॲटमॉस्फिअरमध्ये, एखाद्या एन्व्हायरमेंटमध्ये जर ॲडजस्ट होत नसेल, तो एन्व्हायरमेंटच्या ज्या काही कंडिशन असतात त्या कंडिशनला स्ट्रगल करतो. मग स्ट्रगल करत असताना नेचरद्वारे तो ऑर्गॅनिझम सिलेक्ट केला जात असतो. नेचर किंवा एन्व्हायरमेंट काय करते की त्या ऑर्गॅनिझममध्ये तसं कॅरेक्टर डेव्हलप करतं आहे आणि तो ऑर्गॅनिझम त्या एन्व्हायरमेंटमध्ये सूट होत असतो. नाऊ अबाउट द after the definition of population, there is a population ecology concept. Now this population ecology is very important. Why? Because in that population ecology there is the link of ecology to the population dynamics. इकॉलॉजी जो कन्सेप्ट आहे त्याची लिंक कोणासोबत आहे? पॉप्युलेशन सोबत आहे. कशी लिंक आहे? पॉप्युलेशन डायनॅमिक्स मीन्स कंटिन्यूड चेंजेस ऑफ द पॉप्युलेशन, population genetics, population evolution. This is all about the link between ecology with their population. That is the introduction. Now after that population, here is the definition first. Populations, you can define the population first. It is the group of organism. In a previous lecture, means in our when we are starting our chapter, that time I have told you the organisms and population definition. There is a group of organisms in which they can share, compact the similar resources and interbreed among themselves to form the population. That is the definition. Then there our main point is a population attributes. Population attributes. Population means no, attributes means feature. ॲट्रिब्यूट्स मीन्स फीचर ऑफ पॉप्युलेशन. तर पॉप्युलेशन म्हणजे काय ते आपल्याला माहिती आहे. पॉप्युलेशन जे असतं ते ग्रुप ऑफ ऑर्गॅनिझमपासून पॉप्युलेशन तयार होते. मग त्या ग्रुपमध्ये जे काही ऑर्गॅनिझम्स असतात ते ऑर्गॅनिझम्स काय करत असतात तर ग्रुपमध्ये राहतात. एक दुसरी गोष्ट म्हणजे शेअर किंवा कॉम्पिटिशन होते त्यांच्यामध्येच.
सिमिलर रिसोर्सेस मिळवण्यासाठीच. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे त्यांच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंटरब्रीड होत असते. इंटरब्रीड हा शब्द जो आहे तो काय आहे की सगळ्यात महत्त्वाचा आहे. इंटरब्रीडिंग मीन्स दोज ऑर्गॅनिझम्स विच आर वेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम्स आर वेल डेव्हलप्ड इन दॅट ऑर्गॅनिझम. म्हणजे ज्या सजीवांची रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम वेल डेव्हलप्ड झालेली असते त्यांनाच आपण इंटरब्रीड म्हणत असतो. मग आता इथं पॉप्युलेशन ॲट्रिब्यूट्सचा जर विचार केला तर नंबर ऑफ पॉप्युलेशन ॲट्रिब्यूट्स आहेत. दॅट पॉप्युलेशन ॲट्रिब्यूट्स दॅट इज डिफरंट फ्रॉम इंडिव्हिज्युअल ॲट्रिब्यूट्स. वैयक्तिक ऑर्गॅनिझमच्या फीचर्समध्ये आणि पॉप्युलेशन ॲट्रिब्यूट्समध्ये काय आहे तर फरक आहे. पॉप्युलेशन ॲट्रिब्यूट्सचा विचार केला तर आपण त्या सगळ्या ऑर्गॅनिझमचा विचार करत आहोत आणि इंडिव्हिज्युअल ॲट्रिब्यूट्सचा जर विचार केला तर ते फक्त एक पर्टिक्युलर ऑर्गॅनिझमचं फीचर आपण सांगत असतो. ते फरक झाला काय पॉप्युलेशन ॲट्रिब्यूट्स आणि इंडिव्हिज्युअल ॲट्रिब्यूट्स. दॅट इज बोथ टर्म्स आर व्हेरी डिफरंट. बेसिकली हिअर इज द टू characteristics we called the characteristic population characteristics can we also called here is basically the size of population and second that is also important density of population. Size and density of population. Then what is the meaning of size? Size means number of individuals in a population. Size चा अर्थ काय आहे नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स इन अ पॉप्युलेशन. म्हणजे पॉप्युलेशनमध्ये नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स किती आहेत दॅट कॅन वी कॉल्ड द साईज. लक्षात आलं का. साईज म्हणजे काय सांगाल मी तुम्हाला नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स इन अ पॉप्युलेशन. म्हणजे जे काही पॉप्युलेशन आहे ॲनिमल्सचं घ्या किंवा प्लांटचं तर त्या ॲनिमल पॉप्युलेशनमध्ये किंवा प्लांट पॉप्युलेशनमध्ये जे काही नंबर असतात नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स असतात त्यांना म्हटलेलं आहे साईज. म्हटलं साईज ऑफ दॅट पॉप्युलेशन. समजा जर आपण म्हटलं की 1000 लोकसंख्या आहे आपण असं जेव्हा म्हणतो 1000 लोकसंख्या आहे म्हणजे इथं काय की 1000 नंबर वेगवेगळे माणसं आहेत 1000 माणसं वेगवेगळे आहेत बरोबर आहे. मग ते नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स इन अ पॉप्युलेशनद्वारे ते 1000 लोकांची काय झाली की लोकसंख्या झाली. 1000 लोकांची लोकसंख्या म्हणजेच काय तर साईज ऑफ पॉप्युलेशन. सेकंड आहे डेन्सिटी. आता डेन्सिटीचा जर विचार जर केला the number of individuals present per unit space that in a given time. आता डेन्सिटीच्या बाबतीत विचार केला तर किलोमीटर मध्ये आपण मेजर करू शकतो डेन्सिटी. किलोमीटरमध्ये जर विचार जर केला तर आपण सांगू शकतो ना की पर किलोमीटरला किती लोक राहतात. दॅट इज कॉल्ड द डेन्सिटी. डेन्सिटी म्हणजे काय तर घनता ज्याला म्हणतो आपण की मग ती घनता कशी मेजर केली जाते पर युनिट एरिया किंवा इन अ गिवन टाईम पर युनिट एरिया. त्या एरियामध्ये किती लोक आहेत समजा इथं 50 लोक आहेत अजून आपण 1 किलोमीटरला गेलो पुन्हा 50 लोक आले तर त्याच्या पुढे गेलो तर आपण 50 आले तर म्हणजे पर किलोमीटरचा जर विचार केला तर इथं 50 पीपल्स पर किलोमीटर ती झाली डेन्सिटी झाली. मग डेन्सिटी मेट्रो शहरात जास्त आहे बरोबर आहे आणि विलेजेसमध्ये काय आहे की डेन्सिटी कमी आहे. म्हणजे डेन्सिटी कमी आहे म्हणजे तिथली जी काही लोकसंख्या जी आहे ती विरळ स्वरूपात असते. शहरामध्ये कशी लोकसंख्या आहे तर एकदम दाटीवाटी नाही तिथली डेन्सिटी जास्त आहे. म्हणजे थोड्या अंतरावर तुम्हाला लोक पाहायला मिळतात म्हणजे डेन्सिटी जास्त असल्यामुळे. आता हे काही त्याचे बेसिक फीचर्स आहेत साईज अँड डेन्सिटी. आता याच्या व्यतिरिक्त जर आपण विचार जर केला आपण तर डेन्सिटीच्या व्यतिरिक्त जर विचार जर केला तर अजून काही फीचर्स आहेत ते फीचर्स पाहिजे आहेत आपल्याला सगळ्यात महत्त्वाची. तिसरं जे फीचर आहे ते आहे पहा इकडे साईडला देतो तुम्ही असं. थर्ड फीचर जे आहे ते कोणतं आहे नॅटॅलिटी. नॅटॅलिटी इज ऑल्सो द वन ऑफ द ॲट्रिब्यूट. फोर्थ मॉर्टॅलिटी. देन वन मोर दॅट इज इमायग्रेशन. हे सगळे आपल्याला फीचर्स पाहायचेत हां. 6th आहे इमायग्रेशन. इमायग्रेशन म्हणजे तुम्हाला माहीत आहे की आउट ऑफ इंडिया सोडून जे लोक जातात त्यांना इमायग्रेशन म्हटलं जाते आणि इंडियामध्ये जे येत असतात त्यांना इमायग्रेशन म्हटलं जात आहे. 7th मध्ये आहे एज पिरॅमिड्स किंवा एज डिस्ट्रीब्युशन सुद्धा म्हणू शकतो आपण त्याला. एज पिरॅमिड्स आणि एज डिस्ट्रीब्युशन एक पॉईंट आहे आपल्या सिलेबसमध्ये. 8 आहे एक्सपांडिंग पॉप्युलेशन मीन्स ग्रोइंग पॉप्युलेशन और पॉप्युलेशन ग्रोथ. वी कॅन कॉल द population growth.
9th आहे बायोटिक पोटेन्शियल, 10th आहे सेक्स रेशो. हे मी तुम्हाला ढोबळमानाने सांगायला लागलो की पॉप्युलेशन ॲट्रिब्यूट्स काय, साईज, डेन्सिटी, नॅटॅलिटी, मॉर्टॅलिटी, इमायग्रेशन, एज डिस्ट्रीब्युशन, ग्रोइंग पॉप्युलेशन, बायोटिक पोटेन्शियल, सेक्स रेशो. दीज ऑल आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द पॉप्युलेशन, नॉट अ इंडिव्हिज्युअल. इंडिव्हिज्युअलचे कॅरेक्टर्स नाहीत, हे कॅरेक्टर कोणाचे आहेत तर पॉप्युलेशनचे कॅरेक्टर्स आहेत. ओके, नाऊ नेक्स्ट वी विल सी अबाउट द फर्स्ट नॅटॅलिटी. मग तुमच्या लक्षात आलं का साईज म्हणजे काय, डेन्सिटी म्हणजे काय, हे 2 पॉईंट झाले क्लिअर. तिसरा पॉईंट आहे नॅटॅलिटी. नॅटॅलिटी दॅट वी कॉल्ड द बर्थ रेट. तर बर्थ आणि बर्थ रेटमध्ये फरक आहे हे लक्षात घ्या. बर्थ आणि बर्थ रेटमध्ये सांगेल ना. मग आता आपल्याला पाहिजे थर्ड पॉईंट जो आहे फीचर्स मधला, तो आहे नॅटॅलिटी. किंवा त्यालाच म्हणतो आपण बर्थ रेट म्हणतो. नाउ दिस बर्थ रेट दॅट इज फॉर द पॉप्युलेशन, and when we called the only the birth, that is for the individual, that is the individual. मग इंडिव्हिज्युअलच्या बाबतीत फक्त आपण बर्थ हा वर्ड वापरलेला आहे, पण जेव्हा आपण पॉप्युलेशनचा विचार करतो तेव्हा आपल्याला काय शब्द वापरावा लागत आहे, बर्थ रेट वापरावा लागत. Now it is the birth rate of population. Natality means what? That is called the birth rate. Now the birth rate showing their effect on a population growth is a very great. बर्थ रेटचा जो परिणाम जो आहे पॉप्युलेशनवर तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. मग बर्थ रेटचे आपल्याला 2 प्रकार पाहिजेत. एक आहे क्रूड बर्थ रेट आणि दुसरी आहे स्पेसिफिक बर्थ रेट. क्रूड बर्थ रेट आणि दुसरा आहे स्पेसिफिक बर्थ रेट. स्पेसिफिक बर्थ रेट, क्रूड अँड स्पेसिफिक बर्थ रेट. मग आता हे दोन शब्द, हे 2 डेफिनेशन्स आहेत आपल्याला. बर्थ रेट आणि क्रूड बर्थ रेट म्हणजे काय. Now in that first crude birth rate that is used for by calculating the population size, number of birth per 1000 population per year. क्रूड बर्थ रेट म्हणजे काय सांगितलं आपण की नंबर ऑफ पॉप्युलेशन, नंबर ऑफ म्हणत आपण नंबर ऑफ बर्थ्स पर how 1000 population in 1000 population 1000 population per year, that is called the crude birth rate. म्हणजे 1000 लोकांमागे किती नवीन बर्थ झाले आता पर इयरली. मग त्याच्यामध्ये काही फॉर्म्युले असे आहेत की नंबर ऑफ बर्थ इंटू 1000 अपॉन मिड इयर टाइम, म्हणजे त्यात मिड इयर टाइम कन्सिडर केला जातो. तिथून ते कॅल्क्युलेट केलं जातं की क्रूड बर्थ रेट किती असेल. तो पण फॉर्म्युला आहे. कोणता फॉर्म्युला? नंबर ऑफ बर्थ इंटू 1000 अपॉन द मिड इयर टाइम, दॅट इज द क्रूड बर्थ रेट. सेकंड आहे स्पेसिफिक बर्थ रेट. The specific birth rate कशी आहे? It is a very specific criteria used such as age. मग आता ह्याच्या बाबतीत जर विचार केला तर एज हा काय आहे की स्पेसिफिक क्रायटेरिया आहे. त्या स्पेसिफिक क्रायटेरियाचा यूज करूनच काय करायचं की स्पेसिफिक बर्थ रेट किती आहे ते सांगावं लागतं. म्हणजे 1 मंथ बेबी किती आहेत, 7 days बोर्न बेबी किती आहेत, हे स्पेसिफिक बर्थ रेटमध्ये. दॅट इज डिपेंड ऑन द एज. मग तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं इथं बघ. इफ अ पॉन्ड, काय सांगितलं तुम्हाला, इफ अ पॉन्ड आहे एक,
त्या पॉन्डमध्ये आपण सांगितलं होतं की किती कार्प आहेत, तर 200 कार्प आहेत. कार्प फिश आहेत ना, कार्प काय आहेत तर फिश आहेत. ते 200 काय आहेत की एका पॉन्डमध्ये कार्प नावाचे फिश आहेत. ओके. आफ्टर द रिप्रोडक्शन देर इज अ ॲडिशन ऑफ 800 न्यू कार्प फिशेस. इन लास्ट इयर. आपण काय सांगितलं की हे लास्ट इयर म्हणजे गेल्या वर्षी आहेत, आपण असं कन्सिडर करू की 2019ला काय आहेत तर हे 200 कार्प फिश होते, पण आता 2020 आहे, बरोबर आहे, 2020 आहे. मग 2020 मध्ये किती सांगितलं आपण की 800 न्यू कार्प फिश तिथे ॲड झाले आहेत. देन टेकिंग करंट पॉप्युलेशन दॅट इज 1000. मग सध्याच्याला आपण सांगितलं की ते 1000 पॉप्युलेशन आहे करंटमध्ये. सळसळत दिसायचं ना आपल्याला की अगोदर 200 होते आणि आता 800 झाले, म्हणजे आताचं पॉप्युलेशन किती झालं त्यांचं, 1000 नवीन फिश तयार झाले. पण तिचा बर्थ रेट किती आहे. मग बर्थ रेट करण्यासाठी आपल्याला माहिती आहे की अगोदर किती होते, 200 होते, आता नवीन किती ॲड झाले, 800 ॲड झाले. याचं जर कॅल्क्युलेशन जर केलं तर 4 कार्प्स पर इयर, 4 ऑफस्प्रिंग्स पर इयर. म्हणजे एका कार्प फिशपासून किती ऑफस्प्रिंग तयार झाले तर 4 तयार झाले. तर तसे किती कार्प फिश होते, 200 होते. एका कार्प फिशपासून किती ऑफस्प्रिंग तयार व्हायला तर 4 तयार होत असतात. मीन्स 4 ऑफस्प्रिंग्स पर कार्प पर इयर. प्रत्येक वर्षी एका कार्प फिशपासून 4 ऑफस्प्रिंग मिळत असतात. अशा पद्धतीने तिथलं पॉप्युलेशन किती व्हायला लागले ते 800 नवीन ॲड झाले. तर ते 200 कार्प फिशपासून 800 नवीन ॲड झालेत आणि करंट पॉप्युलेशन हे 1000 होत असते. दिस इज अबाउट द स्पेसिफिक बर्थ रेट. त्याच्यानंतर आहे ॲब्सोल्यूट नॅटॅलिटी. आता काही टर्म्स येतात, क्रूड बर्थ रेट, स्पेसिफिक बर्थ रेट झाल्यानंतर एक एक्झाम्पल पाहिलं. अजून नॅटॅलिटीबद्दल तुम्हाला डेफिनेशन विचारलं जाते किंवा शॉर्ट नोट विचारलं जाते की नॅटॅलिटी म्हणजे काय, तर बर्थ रेट आहे. बर्थ रेटचा परिणाम होत असतो पॉप्युलेशनवर. 2 प्रकारच्या बर्थ रेट आहेत, क्रूड बर्थ रेट आणि स्पेसिफिक बर्थ रेट आहे. त्याच्यानंतर ॲब्सोल्यूट नॅटॅलिटी. नाउ ॲब्सोल्यूट अँड रिअलाइज्ड नॅटॅलिटी. अनदर टर्म ॲब्सोल्यूट अँड रिअलाइज्ड नॅटॅलिटी. आता ह्या ज्या 2 टर्म्स आहेत ते समजून घ्या तुम्ही कशा पद्धतीने यांची डेफिनेशन दिलेली. नॅटॅलिटी म्हणजे काय हे सगळ्याला माहिती आहे की बर्थ रेट म्हटलेलं आहे, बरोबर. मग ॲब्सोल्यूट बर्थ रेट म्हणजे काय आणि रिअलाइज्ड बर्थ रेट म्हणजे काय ते समजायचं. नंबर ऑफ बर्थ्स अंडर आयडियल कंडिशन और सुटेबल कंडिशन, दॅट इज कॉल्ड द ॲब्सोल्यूट नॅटॅलिटी. म्हणजे जर बर्थ ॲनिमल किंवा प्लांटची जर बर्थ व्हायली म्हणजे सीडलिंग जे काही रोपटं तयार होते त्याला म्हणतात, किंवा ॲनिमल्सची बर्थ होते, तेव्हा कोणत्याही प्रकारचा बर्थ रेटवर त्याचा परिणाम होत नाही, बर्थवर परिणाम होत नाही आहे त्या ऑर्गॅनिझमच्या कोणत्याही प्रकारचं. विदाऊट एनी competition, without any abundance resources such as a food, water, all are available very suitably. That condition is called the absolute condition. म्हणजे जो काही ॲनिमल्स बर्थ व्हायला लागले तर बर्थ होत असताना तिथं सगळ्या कंडिशन कशा आहेत, आयडियल येतात. मग आयडियल कंडिशन कोणत्या येतात, तिथं कॉम्पिटिशन नाही, बर्थ झालं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर तिथं भरपूर प्रमाणामध्ये पाणी आहे, वॉटर आहे. मग त्यावेळेस तो ऑर्गॅनिझम काय होणार तर सर्वाईव्ह होणार. त्याला म्हटले जाते ॲब्सोल्यूट नॅटॅलिटी. आणि रिअलाइज्ड नॅटॅलिटीचा विचार जर केला, देअर नंबर ऑफ बर्थ्स वेन एन्व्हायरमेंटल प्रेशर कम इन टू दॅट प्ले. मग रिअलाइज्ड नॅटॅलिटीमध्ये काय आहे की एन्व्हायरमेंटचं प्रेशर पडत आहे कशावर, बर्थ रेटवर. म्हणजे क्लायमेटमध्ये बदल होऊ शकतात त्याच्यामुळं बर्थवर त्याचा परिणाम होऊ शकते. मग क्लायमेटमध्ये तर होतो, मेजर प्रॉब्लेम तर ते आहे, क्लायमेट आहे, किंवा एखाद्या वेळेस ॲबनॉर्मल कंडिशन निर्माण तयार होत असते, ॲडव्हान्स कंडिशन निर्माण तयार होत असते ॲट द टाईम ऑफ द बर्थ. दॅट इज कॉल्ड द रिअलाइज्ड नॅटॅलिटी. नाउ हिअर ॲब्सोल्यूट नॅटॅलिटी विल ऑलवेज मोर दॅन रिअलाइज्ड नॅटॅलिटी. म्हणजे ही जी नॅटॅलिटीचा प्रकार जो ॲब्सोल्यूट नॅटॅलिटीचा रेट जो आहे तो कसा आहे
की जास्त प्रमाणात आहे. ऑलवेज मोर म्हणजे नॉर्मली जे काही बर्थ रेट होत असतात ते नॉर्मल कंडिशनमध्ये होत आहेत. ॲनिमलच्या बर्थ रेट नॉर्मल कंडिशनमध्ये जेव्हा सुटेबल एन्व्हायरमेंट असते तेव्हाच ॲनिमलची बर्थ होत असते. रिलाइज्ड नॅटॅलिटी म्हणजे काय तर एन्व्हायरमेंटलच्या प्रेशरमुळे किंवा एन्व्हायरमेंटलच्या कंडिशनमुळे तिथं बर्थ रेट होत असते, पण तसं होण्याचं प्रमाण कमी आहे. सगळ्यात जास्त जे प्रमाण आहे ते कोणतं आहे तर ॲब्सोल्यूट नॅटॅलिटीचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. दिस इज द नॅटॅलिटी ऑर बर्थ रेट. थर्ड ॲट्रिब्यूट ऑफ पॉप्युलेशन. फर्स्ट साईज, सेकंड डेन्सिटी, थर्ड मॉर्टॅलिटी. Now this mortality means what? Mortality means death rate. Mortalityचा अर्थ काय आहे तर डेथ रेट ऑफ अ पॉप्युलेशन. Mortality that we called death rate. Now it is one of the attributes of the population. Number of individuals death इन द पॉप्युलेशन. मृत्यू दर ज्याला म्हणतो आपण. मग आता हा जो डेथ जे होत असते त्याचं कारण काय आहे की ते वेगवेगळे कारण आहेत ना. इन जनरल डेथ होऊ शकते, एज झाल्यामुळे डेथ होऊ शकते, किंवा ड्यू टू स्पेसिफिक कॉज दुसऱ्या एखाद्या कारणामुळे डेथ होऊ शकते, ॲक्सिडेंटमुळे त्या ॲनिमलची डेथ होऊ शकते, एखाद्या डिसीजमुळे ॲनिमलची डेथ होऊ शकते. म्हणजे डेथ कशामुळे व्हायला लागली हे आपण सांगायला होत का नाही ना. डेथ कोणत्याही कारणाने होऊ शकते. नंबर ऑफ ॲनिमल्स डेथ in proportion to the size of that population per unit of time. म्हणजे डेथ जी व्हायला लागली त्याचे कारण वेगवेगळे आहेत ना. एखाद्या लोकसंख्येमधली जर डेथ होईल, जसे की आता आपल्याला माहिती आहे की कोविड-19मुळे जे काही लोकसंख्येवर परिणाम होत आहे, काही काही देशाचे लाखो लोक मेलेले आहेत. म्हणजे त्या देशातलं तेवढं पॉप्युलेशन काय झाले कमी झाले कोणामुळं? या व्हायरसमुळं. मग हा जो व्हायरस आहे हा काय आहे की पॉप्युलेशन कमी करायला, मग स्पेसिफिक टाईममध्येच कमी करायला लागले. म्हणजे 2020 हे सगळ्यांच्या लक्षात राहणार आहे. कोविड-19 म्हणलं की 2020 लक्षात राहणार आहे. काही काही देशातली परिस्थिती खूप भयानक आहे, तिथली लोकसंख्या खूप कमी झालेली आहे, तर त्या व्हायरसमुळे डेथ झालेली आहे. आपल्या इकडे त्याचा रेट कमी आहे, 2.7 डेथ रेट आहे, पण ॲव्हरेजली या कोविड-19चा डेथ रेट जो आहे ते 3% सांगितलेले. म्हणजे लोकसंख्येचे 3% लोक कमी होणार. लोकसंख्येचे 3% लोक कमी होणार म्हणजे ते काय झालं त्यांचं मॉर्टॅलिटी रेट झाला. त्या व्हायरसद्वारे लोक कमी होण्याचा मॉर्टॅलिटी रेट झाला. मॉर्टॅलिटी रेट इज एक्सप्रेस्ड इन अ डेथ पर 1000 इंडिव्हिज्युअल. जसं की आपण बर्थ रेट म्हणलेलं आहे, बर्थ रेट काय सांगितलं की बर्थ पर 1000 इंडिव्हिज्युअल, तसं मॉर्टॅलिटी सुद्धा सांगितलं होतं की मॉर्टॅलिटी मीन डेथ पर 1000. वर्षभरामध्ये 1000 लोकांच्या पाठीमागं किती लोक मरायला लागले तर त्याला म्हणायचं डेथ रेट म्हणायचं. Here is a death mortality rate. Suppose 1.5 is the mortality rate. आता इथं तुम्हाला एक एक्झाम्पलद्वारे समजून सांगितलं. 9.5 काय आहे तर मॉर्टॅलिटी रेट आहे. मॉर्टॅलिटी रेट किती आहे? 9.5. मग आउट ऑफ 1000 म्हणाल आपण, आउट ऑफ 1000 1000 लोकसंख्येमध्ये सांगायलो की 9 काय आहे, 9.5 तर काय आहे की मॉर्टॅलिटी आहे. इट मीन्स दॅट 9.5 डेथ्स पर इयर. याचा अर्थ काय होतो? 9.5 लोक प्रत्येक वर्षी डेथ होत असतात ह्या हजारामधले. किंवा एंटायर पॉप्युलेशन कितीनं कमी व्हायला लागलं? 0.95% कमी व्हायला लागले. म्हणजे ह्या 1000मधले 9.5 पर इयर डेथ व्हायला तर म्हणजे त्याचं काय पर्सेंटेजमध्ये जर काढलं तर किती सांगाल तर 0.95. दॅट इज अबाउट द मॉर्टॅलिटी रेट. नेक्स्ट आहे absolute mortality and the realized mortality. Number of death under the ideal condition, that is called the absolute mortality. Means there is no competition, no resource availability, that is called the absolute mortality. आता ह्याच्या अगोदर आपण पाहिलं होतं की absolute natality, मग तिथे सांगितलं होतं की नंबर ऑफ बर्थ इन अ नॉर्मल कंडिशन और आयडियल कंडिशन. इथं काय सांगितलं होतं? नंबर ऑफ डेथ इन अ नॉर्मल कंडिशन. म्हणजे कंडिशन नॉर्मल असताना जी काही डेथ व्हायला लागली त्याला म्हणायचं ॲब्सोल्यूट मॉर्टॅलिटी. रिलाइज्ड मॉर्टॅलिटी म्हणजे काय? नंबर ऑफ डेथ कॅन बी एन्व्हायरमेंटली प्रेशराइज्ड कम इन टू द प्ले. म्हणजे एन्व्हायरमेंटच्या काही अनावधानाने जे काही घटना घडत असतात, जसं की अर्थक्वेक आहे ते एन्व्हायरमेंटलचं प्रेशर आहे, किंवा फ्लड येणं एन्व्हायरमेंटल प्रेशर आहे.
हे जे काही प्रेशर्स आहेत एन्व्हायरमेंटल प्रेशर त्याच्यामुळे जर डेथ होत असेल तर त्याला म्हणायचं रिलाइज्ड मॉर्टॅलिटी म्हणायचं. इट मस्ट बी रिमेंबर दॅट ॲब्सोल्यूट मॉर्टॅलिटी इज ॲब्सोल्यूट मॉर्टॅलिटी इज ऑलवेज लेस दॅन रिलाइज्ड मॉर्टॅलिटी. म्हणजे नॅचरली जे डेथ व्हायचं प्रमाण जे आहे ते कमी प्रमाण आहे. नॅचरली डेथ होण्याचं प्रमाण काय झालं आता कमी झालेलं आहे. रिलाइज्ड मॉर्टॅलिटी म्हणजे एन्व्हायरमेंटल स्ट्रेसमुळेच काय व्हायला तर एन्व्हायरमेंटल प्रेशरमुळे जास्त डेथ होण्याचं प्रमाण आहे. म्हणजे बर्थ रेटच्या अपोजिट आहे डेथ रेटमध्ये. बर्थ रेटमध्ये काय सांगितलं आपण ॲब्सोल्यूट नॅटॅलिटी इज मोर दॅन द रिलाइज्ड नॅटॅलिटी. इथं काय सांगितलं आपण ॲब्सोल्यूट मॉर्टॅलिटी इज लेस ऑलवेज लेस than the realized mortality. These are very short points, and on this point in your exam they may ask a very short question. What is mortality? What is natality? Natality means the birth per 1000 individuals per year मध्ये सांगितलं आपण. Okay, this is the what point? Third and fourth features. Now there is also one point, that is the sex ratio. Sex ratio of population affects their birth, death, immigration rate. Now sex ratio means what? Number of individuals of one sex to that of other sex. Means there is the number of male and number of females. How many number of male and how many number of female present in that population, that determine the sex ratio. Now males and females, that is suppose consider as 1:1 as the sex ratio commonly. 1:1 1:1 जर आपण sex ratio consider केला तर that is called the evolutionary stable strategy. Sex ratio 1:1, that is called the evolutionary stable strategy, ESS. that is 1:1. म्हणजे मेल आणि फिमेलचे प्रमाण किती आहे. म्हणजे मेल जर आपण म्हणलं तर 1000 आहे तर फिमेल सुद्धा किती पाहिजे तर 1000 पाहिजे. दॅट इज अ इक्वल. पण सध्याच्या कंडिशनमध्ये तुम्हाला माहिती आहे की मेलचं पॉप्युलेशन जास्त आहे फिमेलपेक्षा. मेलचं पॉप्युलेशन जास्त आहे फिमेलपेक्षा. 1000 लोक माणसं जर असतील तर त्यांच्या पाठीमागं 900 फिमेल्स आहेत. म्हणजे 100चा डिफरन्स यायला लागला आहे. म्हणजे ते सेक्स रेशो सुद्धा काय करतो तर पॉप्युलेशन ॲट्रिब्यूटचं एक फीचर आहे. त्याच्यानंतर जे आपल्याला फीचर जे पाहिजे ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहू. ओके, थँक्यू.